याच कृतीसंचातील तिसरा लेसन आहे लेट्स फाइंड नावाचा. यामध्ये आपण विद्यार्थ्याला आतापर्यंत शिकवलेली वेगवेगळी अक्षर म्हणजेच अल्फाबेट्स विद्यार्थ्याला जमतायत का, ते ओळखता येतात का हे बघणार आहोत. यामध्ये सारख्याच अल्फाबेट्सचे शब्द विद्यार्थ्याला ओळखता येतात का आणि सारख्याच अल्फाबेट्सच्या शब्दांमध्ये एक वेगळा शब्द जर टाकला तर तो निवडता येतात का हेही आपण बघणार आहोत. उदाहरणार्थ आपण विद्यार्थ्याला एक शब्दांचा संच सांगणार आहोत ज्यामध्ये बॅट पॅरट बलून बॉल. तर यामध्ये वेगळा शब्द कुठला आहे, तर यातील वेगळा शब्द आहे पॅरट. कारण याच्यामध्ये बी आलेलाच नाहीये किंवा एल पण आलेला नाहीये. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी जे अल्फाबेट शिकले ते त्यांना जमतात का हेही आपण यात बघणार आहोत. तर हा कृती संच पालकांनी व्यवस्थित वाचा, समजून घ्या, त्यासाठी लागणाऱ्या सामानाची तयारी अगोदरच करून घ्या आणि मग हा पाठ विद्यार्थ्यांसोबत घ्यायला सुरुवात करा. आणि हो, हा पाठ विद्यार्थ्यांसोबत घेत असताना विद्यार्थ्यांची आत्ता शिकण्याची मानसिकता आहे का, त्याला आत्ता हे शिकायचं आहे की वेगळं काहीतरी करायचं आहे हेही समजून घ्या आणि त्याप्रमाणे विद्यार्थ्याला शिकवण्याचं नियोजन करा. धन्यवाद.